चैन से जीने देगी ना चैन से मरने देगी ना चैन से जीने देगी ना चैन से मरने देगी अच्छा ले चले तुम्हें आके प्यार में हम जीते ये दुनिया हमें प्यार ना करने देगी जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये इट्स देव क्रिएशनमध्ये. तर मित्रांनो, जसं तुम्ही आता डेमो व्हिडिओमध्ये बघितलं असेल तसं आपण इंस्टाग्रामवरती ट्रेंडिंग स्टेटस बनवणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की माहिती आहे या चॅनलवरती मराठीमध्ये ट्युटोरियल टाकत असतो आणि असे आपल्याला लागणारे ॲप आहे अलाइट मोशन. आज आपण अलाइट मोशनवरनं जसं तुम्ही डेमो व्हिडिओमध्ये ब्लॅक अँड व्हाईट इफेक्ट बघितला असाल, मग आज आपण अलाइट मोशनवरनं करणार आहोत शेक इफेक्ट प्लस ब्लॅक अँड व्हाईट इफेक्ट. हे दोन्ही इफेक्ट आजकाल आता इंस्टाग्रामवर ट्रेंडिंग चालू आहे. जर भावानं तुम्ही अजून माझा टेलिग्राम अकाउंट जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम अकाउंट जॉईन करा, कारण की मी तिथे बिना पासवर्डचे मटेरियल अपलोड करत असतो. ते बघा, बिना पासवर्डचे सगळे मटेरियल अपलोड केलेले आहेत. आणि इंस्टाग्रामवर मला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामवर मला फॉलो करा, इट्स देव क्रिएशन 05 असं सर्च करा आणि मग तिथं जाऊन फॉलो करा, कारण मी तिथं डेमो व्हिडिओ आणि थंबनेल, ज्या व्हिडिओचे थंबनेल तिथं मी पहिला पोस्ट करतो, मग त्याला यूट्यूबवरती पोस्ट करतो. ते बघा, सगळे मटेरियल सगळे व्हिडिओ मी पहिले ह्याच्यावर पोस्ट करतो, मग त्याला यूट्यूबवरती पोस्ट करतो. मग त्याला सुरू करूया आपला असा मेन व्हिडिओ. तर तुम्हाला पहिले अलाइट मोशन ॲप जे खाली जी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे तिथून तुम्ही डाउनलोड करा आणि अलाइट मोशन ॲप चालू करा. तर ही ॲप नेटवरती चालते. मग झालेला आपला व्हिडिओ. मग आता तुम्हाला प्लस ऑप्शनमध्ये जायचं आणि रेशो सिलेक्ट करायचं 1.1चा आणि ब्लॅक कलरमध्ये जाऊन तुम्हाला प्लसचं ऑप्शन दाबायचं. मग आता तुम्ही ह्याचं प्लसचं ऑप्शन दाबा आणि जी तुम्हाला इमेज पाहिजे ती घ्या. मी आता ह्याच्यातली एक इमेज घेतो. भावनाने आपला आज 9,000 व्ह्यूज कंप्लीट झालेले आहेत. बघा, असं तुम्हाला इथून सेट करायचे मूव अँड ट्रान्सफरच्या ह्याच्यातनं. बघा, मी आता याला सेट करतो आहे एकदम बरोबर. तर तुम्हाला एकदम मध्ये घ्या, तुम्ही मोठं छोटं करू शकता. हा स्टेटस आपण झूम ॲप आणि गुगल मीट ॲपवरती करणार. हे दोन इतर ट्रेंडिंग स्टेटस चालू आहे अजून. बघा, आणि नंतर तुम्ही सॉन्ग सिलेक्ट करा. सॉन्गच्या ऑप्शनमध्ये जाऊन बघा, असं सॉन्ग सिलेक्ट करू शकता तुम्ही. मी सॉन्गच्या लास्टला जावा. थांबा, पहिलं ते ज्याच्यावर जो फोटो घेतला आहे त्याला सिलेक्ट करा, एकदम लास्टला जावा आणि हा जो दुसरा ऑप्शन दिसतो तो दाबा, म्हणजे तो सॉन्ग एकदम पुढपर्यंत येईल. बघा, आलेला आहे तो सॉन्ग पुढपर्यंत. माझं तुम्हाला ना जे गाणं ऐकायचं आणि तेव्हा ना थांबा, 12 सेकंडावर करेक्ट 12 सेकंडावर या दोन्ही व्हिडिओना अलग करायचे तुम्हाला. थांबा, मी पहिलं करतो 12 सेकंडावर या दोन्ही व्हिडिओला अलग करायचे तुम्हाला. आणि आता एकदम पहिल्या स्टार्टिंगला जायचं तुम्हाला. स्टार्टिंगला जाऊन प्लसच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला एक व्हाईट कलरची इमेज, तुम्ही कुठल्या पण कलरची घ्या, कारण की नाही आपण ब्लॅक अँड व्हाईट करणार आहे, तर म्हणून व्हाईट कलरची इफेक्ट पाहिजे. व्हाईट ॲड इफेक्ट करा. व्हाईटमध्ये जाऊन ब्लिंकचं ऑप्शन करून त्याची फ्रिक्वेन्सी तुम्ही एकदम 1च्या पण आतमध्ये ठेवा, 10 सेकंदाच्या आतमध्ये ठेवा, म्हणजे ब्लिंक व्हायला पाहिजे. तर आपण बघू आता ब्लिंक होते का. एकदम स्लोली ब्लिंक व्हायला पाहिजे. आणि डिफरन्सच्या ऑप्शनमध्ये जाऊन सेकंड नंबरचं ऑप्शन तुम्हाला ऑन करायचे. तर असं दिसणार ते लय फास्ट होते, त्याला अजून आपल्याला स्लो करायचे. 1च्या पण आतमध्ये ठेवा, 10वर ठेवा, नाही लय स्लो होतं आहे. थांबवा, जरासं फास्ट करू. आपण 90च्या आसपास ठेवू, 90च्या आसपास, 95वरती ठेवा. बघा, 95वरती ठेवा. आणि ह्या व्हिडिओला तुम्ही 12 सेकंदापर्यंत जो व्हाईट इमेज आहे तिला तुम्ही त्याची स्ट्रेंथ वाढून घ्या. मी आता हिला 12 सेकंदापर्यंत वाढवतो आहे. हा जो सेकंड ऑप्शन आहे ना तो तुम्ही बघू शकता, त्याच्याने सगळं होतं. याची फ्रिक्वेन्सी तर तुम्हाला समजलं नसेल तर मला इंस्टाग्रामवर मेसेज करा. बघा, मी 12 सेकंदापर्यंत त्याला स्ट्रेंथ वाढून घेतलेली आहे त्या व्हिडिओची. बघा, असं झालेला ब्लिंक ब्लॅक अँड व्हाईट. आतमधले रंग पण बदलत आहेत तुम्ही जसं बघू शकता. मग तुम्हाला ह्याच्यात पण अजून एक इफेक्ट ॲड करायचे. ह्याच्यात नाही पुढच्या ह्याच्यात जो आपण जिथे इमेज कट केली त्या दुसऱ्या इमेजमध्ये, आणि तिथं जाऊन तुम्हाला ओक्लेटिक हा इफेक्ट घ्यायचे. आणि त्या पहिल्या प्लसचा ऑप्शन दाबून तुम्हाला अँगल आणि फ्रिक्वेन्सी, अँगल तुम्हाला 61 ठेवायचे आणि फ्रिक्वेन्सी 4 आणि मॅग्निट्यूड तुम्ही किती पण ठेवा.
आणि मला त्याला पुढे जाऊन मॅग्नेट्यूड लेस करा. बघा असा व्हिडिओ शेक झालेला आहे आपला. तर व्हिडिओ शेक तर आपण केलेला आहे. आता आपण सुरू करूया. आता आपला आपण टॅग लावूया. तो तुमचा आपण स्वतःचा जो लोगो असेल तो लोगो कसा बनवायचा हे जर तुम्हाला जर तुम्हाला काय बोलतात ट्युटोरियल पाहिजे असेल तर मला इंस्टाग्रामवर मेसेज करा. मी तिथं तुम्हाला ट्युटोरियल सांगतो कसा लोगो बनवू शकतो तुम्ही तुमचा स्वतःचा. ते आता बघा माझा लोगो इकडं भेटला मला. रिटर्न खाली गेला तो लोगो. या ॲपसाठी तुम्हाला एकदम फुल नेटमध्ये बसायला लागेल. कारण की अलाइट मशीनची साधीवाली याच्यात पण नाही लेट जातो. हिच्यात कमी जातो कारण की मोड ॲप आहे. थांबा आपण चांगला असा पहिला माझा लोगो शोधू. हे बघा असा प्रकारचा जसा तो राईट साईडला इंस्टाग्रामचा लोगो आलेला आहे. तसा जर तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्ही मला DM करा. मी तुमचा स्वतःचा बनवून देईल. बघा आला आपला लोगो एज्युकेशन तर बाजूला. त्याला पहिले छोटं करा. स्केलच्या मूव अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये जाऊन याला एकदम खाली जाऊन सेट करा. मग हा ऑप्शन सेट झाल्यानंतरला आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण की मी इथं मराठीमध्ये ट्युटोरियल टाकत असतो. त्याला आता जाऊन याची स्ट्रेंथ वाढवा. आणि तुम्हाला खरं बोलतो जर लोगो बनवायचा असेल तर मला इंस्टाग्रामवर मेसेज करा. मी त्याच्यावर पण एक व्हिडिओ बनवेल आणि पुढचा व्हिडिओ तर दिवाळीवरती असणार आहे. ते सगळं झाल्यानंतर आपल्याला सिम्पली व्हिडिओला एक्सपोर्ट करायचं आहे. ह्याच्यानंतरचा व्हिडिओ आपण दिवाळीचा एक बॅनर नाही तर व्हिडिओ एडिटिंगवरती करूया. आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करूया आता. ते व्हिडिओ एक्सपोर्ट होत आहे. तर व्हिडिओ एक्सपोर्ट झालं तुम्ही व्हिडिओला सिम्पली सेव्ह करा. त्यामुळे एक्सपोर्ट होते. एक्सपोर्टला वेळ लागतो ह्याच्यात. फुल नेटमध्ये राहिला एक व्हिडिओ लगेच एक्सपोर्ट होतो. तर भावांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा कारण की ह्याच्यावरती आपण डिपेंडेड आहे की तुम्हाला अलाइट मोशन ॲपची एडिटिंग आवडते का नाही. तर आपण काइन मास्टरवरती कंटिन्यू करू. त्यावरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ दिवाळीवर असणार आहे. थँक्स फॉर वॉचिंग.